आता ही स्ट्रॉबेरी लावल्यावर कधी मोठी होणार? गणपती त्याची लागण होती पण पावसामुळे यंदा स्ट्रॉबेरी ही होती त्याला धरायला लागते. काढाय कधी? अशी फळं येणार अशी त्याला औषध मारली की येत्यात हवं लवकर. यंदा लेटच आहे लागत. यंदा लेटच आहे. आणि उन्हाळ्यात तिथे काढायला उन्हाळा बरा ही उन्हाळ्याभर चालू असते. फुल नाही आधी फळं चालू तेव्हा काही फुली आता ही फुल धरलंय ना ह्याच्याच मागं फळ धरणार तेव्हा ह्याची आता ही धरलंय फळ तेव्हा काही ह्या दोन काळ्या धरल्यात. हा उशीर झाला म्हणा. औषधावर एकदा जीव धरला म्हणून औषधावर जोर दिला याच्यात फळ आता एक जीव धरला की काबूत धरणार काबूत झाला की मग खत बित सोडून करणार तयार. गारटा पाहिजे. पण याला ऊनच लागतं पिकायच्या टायमाला. आता पावसाने काय केले पावसाने नाही तर ह्या दिवसात एकदा राखी पुनव झाली की झाला धर्माचा पाऊस.